नुकतीच मे महिन्यात मी फ्रान्स स्टडी टूरला गेले होते. या स्टडी टूरची सुरुवात झाली जर्मनीमधल्या 5th लार्जेस्ट सिटी आणि इकॉनॉमिक सेंटर ऑफ युरोप असलेल्या फ्रँकफुर्टमध्ये. फ्रँकफुर्ट म्हणजे व्हायब्रंट सिटी, क्लासिकल आर्किटेक्चर, कला आणि निसर्ग याचं बेस्ट कॉम्बिनेशन. फ्रँकफुर्ट एअरपोर्ट तर जर्मनीमधलं लार्जेस्ट एअरपोर्ट. एअरपोर्टपासून सिटी सेंटरचं अंतर आहे फक्त 13 किलोमीटर आणि आपण ट्रेन, बस किंवा टॅक्सी घेऊ शकतो. आम्ही तर ट्रेननी फक्त 40 मिनिटात सिटी सेंटरला पोहोचलो. इथे ट्रान्सपोर्टेशन इतकं सोपं आणि सोयीस्कर आहे ना. मेट्रोच्या फ्रिक्वेन्सी सुद्धा अगदी 2 ते 5 मिनिटाला आहेत. फ्रँकफुर्ट हे युरोपमधलं लीडिंग फायनान्शियल सेंटर आहे. इथे मॉडर्न स्कायस्क्रेपर्स, युरोपियन सेंट्रल बँकेचे हेडक्वार्टर्स आणि बाकीसुद्धा महत्त्वाच्या बँका जसं की डॉइश बँक या सगळ्यांमुळे फ्रँकफुर्ट युरोपमध्ये प्रसिद्ध आहे. पहिल्या दिवशी आम्ही इथे गेलो पिझ्झा खायला. डे 2 ला आम्ही केली इथली सिटी टूर. फ्रँकफुर्टचं रोमरबर्ग अँड ओल्ड टाउन अगदी आवर्जून बघण्यासारखी जागा. शहराच्या अगदी मध्यभागी असलेला हा रोमरबर्ग स्क्वेअर फक्त टुरिस्टच नाही तर इथे राहणारी सुद्धा बरीच मंडळी इथे वॉक घेण्यासाठी येतात आणि इथलं हॅपनिंग वातावरण जे काही आहे ना त्याचा अनुभव घेतात.
या ओल्ड टाऊनमधल्या जुन्या इमारती, इथले चर्चेस, हे सगळं दुसऱ्या महायुद्धानंतर पुन्हा बांधण्यात आलंय, ही माहिती मला इथे मिळाली. इथे येऊन फक्त कॉफी पीत या सुंदर ओल्ड टाऊनकडे बघत बसलं तरी सुद्धा फ्रँकफुर्टची वन डे ट्रिप सुफळ संपूर्ण आहे. गुळपोळी आहे ती मॅगडी मध्ये बसून मी खाते. जर्मनीच्या मॅगडी मध्ये येऊन आम्ही खातोय गुळपोळी. तुझे सगळे पाठवले ना करून माझे पाठवले पण हे सगळे सीनरीचे पाठवले. ओके, आता आम्ही चाललोय. Now we will experience the German Autobahn, which is one of very famous for their. हां, ओके, सुंदर आहे. तर आता आम्ही फ्रँकफुर्ट वरून चाललोय स्ट्रासबुर्गला बाय बस, आणि ही आमची बस. हो, ते येतातच आहे आपल्यासोबत. सो आता पुढचा ब्लॉग स्ट्रासबुर्गचा. While driving, please don't stand up. You know, while driving, if brake dabla tar padal, you will get you will no, not for you in general. सगळ्यांनी म्हणा सबस्क्राईब करा दिस चॅनल. सबस्क्राईब काय म्हणाली? थँक्यू. डांकन नो थँक्यू. डांका, ओके, डांका.